नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट एज्युकेशनमध्ये आपले सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आता आजचा आपला टॉपिक आहे विस्तार सूत्रे इयत्ता आठवी जो पाचवे प्रकरण आहे विस्तार सूत्रे, त्यातलं सराव संच 5.1 आपण घेणार आहोत. पण विस्तार सूत्रांमध्ये आपल्याला काय काय शिकायचं ते आपण बघूया. तर फक्त 5.1 आपल्याला फक्त एका सूत्राचा वापर करायचा आणि एक सूत्र वापरून आपल्याला सगळी गणितं अगदी सहज सोडवायची आहेत. मी तुम्हाला पद्धत दाखवणार आहे काय करायचं. सगळीच गणितं मला नाही वाटत सोडवायची गरज आहे, पण जी थोडीशी हार्ड गणितं आहेत ती मी तुम्हाला सोडवून दाखवणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने सोडवायची आहेत. काय करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि सारखी सारखी असतील ती मी सोडवून नाही दाखवणार, पण थोडीशी वेगळी गणितं असतील ती मी सोडवून तुम्हाला दाखवणार आहे. आपलं आजचं सूत्र आहे x+a(b) = x^2(a+b) हे सूत्र हे तुम्हाला पाठ करायचं आहे. जर तुम्हाला हे सूत्र पाठ करायचं नसेल तर हे सूत्र तयार कसं होतं ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. कसं तयार होतं बघा. तर x+a (x+b) बरोबर पहिलं टर्म म्हणजे पहिले पद दुसरा कंस अधिक दुसरे पद दुसरा कंस. काय केलं आपण, पहिले पद गुणिले दुसरा कंस अधिक दुसरे पद गुणिले दुसरा कंस. पहिले पद गुणिले दुसरा कंस, दुसरे पद गुणिले दुसरा कंस. म्हणजे दुसरा कंस आपण दुसऱ्या कंसाला पहिल्या कंसातल्या प्रत्येक पदाने आपल्याला गुणायचं आहे. तर काय होईल, x^(x)^2(x)^(b) (b)x, a^(x)^(a^(b) (a^b) बरोबर आहे. मग जर ह्या दोघांमधून आपण एक्सला कॉमन काढलं, x^(x)^2 लिहिला आपण आहे तसाच लिहिला, अधिक बी आणि ए, b+a, तर b+a ऐवजी आपण लिहितो a+b. काय b+a काय, दोघांची किंमत सेम येणार आहे, पण अल्फाबेटमध्ये आपल्या ABCD पहिल्यांदा ए येतो म्हणून आपण तसं लिहितो. दिसायला जरा व्यवस्थित दिसतं. a+b ब्रॅकेटच्या बाहेर आपण लिहिला x+ab. तर हे तुमचं सूत्र झालं x^2(x)^2 + a+b कंसाच्या बाहेर x+ab. हे सूत्र मी तुमचं वर लिहिलेलं आहे. हे सूत्र जर बाय चान्स तुम्ही विसरलात, आता तुम्ही पाठ करणार आणि नंतर विसरलात, तर ते कसं तयार करायचं, तर ते असं तयार करायचं आहे. तुम्ही सहज तयार करू शकता, विसरले तरी काही अडचण नाही. तुम्ही तयार करू शकता, नंतर वापरू शकता, पण तयार करण्यासाठी तुमची 2 मिनटं खर्च होणार आहेत आणि आपल्या परीक्षेला वेळेला खूप महत्त्व असतं. म्हणून मी तुम्हाला सल्ला देईन की पाठ करा. सगळी सूत्रं जी विस्तार सूत्रं आहेत खूप इझी आहेत पाठ करण्यासाठी आणि तुम्ही सहज पाठ करू शकता. आता विस्तार सूत्र कसं वापरायचं, गणित कसं सोडवायचं हे आपण बघूया. तर 5.1 आहे तुमचं सराव संच 5.1 विस्तार करा. त्याच्यातलं पहिलं गणित लिहूया आपण, a+2 a+1 हे आहे पहिलं गणित. आता मी तुम्हाला कसं सोडवायचं ते दाखवणार आहे. मी प्रत्येक गणित सोडवून दाखवणार नाही, तुम्हाला काय करायचं दाखवणार आहे. आपलं सूत्र काय आहे, तर उकल लिहिताना कसं लिहायचं बघा. जर x+a and x+b हे 2 कंस असतील तर त्याचं उत्तर येतं x^(x)^2 + a+b कंसाच्या बाहेर x+ab. हे आपण शिकलेलो आहोत असं उत्तर येतं. बरोबर आहे, हे आपलं आहे सूत्र. तुम्ही लिहू शकता याच्या पुढे सूत्र, काही प्रॉब्लेम नाही, असं तुम्ही लिहू शकता. आता ह्या सूत्रामध्ये ह्या उदाहरणामधल्या किमती फक्त सूत्रात लिहायच्या आहेत आणि आपल्याला उत्तर काढायचं आहे. कसं काढायचं आहे, तर आपण लिहूया म्हणून ह्या सूत्राच्या ऐवजी आपण हे 2 कंस लिहिणार. म्हणजे काय करणार, a+2 and a+1 बरोबर. हे सूत्र लिहिलं आपण, त्याच्या खाली आपले उदाहरण लिहिलं, बरोबर लिहिलं. आता x+a, a+2, x+a, b+1 ह्या किमती आपल्याला ह्या सूत्रामध्ये लिहायच्या आहेत. x बरोबर
ए म्हणून आपण लिहिणार एचा वर्ग अधिक ए बरोबर दोन बी बरोबर वजा एक, तर कंसात आपण काय लिहिणार ए बरोबर दोन बी बरोबर वजा एक कंस पूर्ण, एक्स बरोबर काय होता आपला ए, तर एक्स बरोबर काय लिहिणार ए अधिक कंसात ए बरोबर दोन बी बरोबर वजा एक, ए बरोबर काय लिहिणार आपण दोन गुणिले बी बरोबर काय आहे वजा एक, वजाचं चिन्ह आहे म्हणून आपण त्याला लिहिलं कंसामध्ये। अतिशय सोपं आहे। परत बघा आपण काय केलं, सूत्र लिहिलं, सूत्राच्या खाली आपलं उदाहरण लिहिलं आणि किमती फक्त त्याच्यामध्ये किमती लिहिल्या उदाहरणात दिलेल्या आहे आणि अतिशय सहज आपलं उत्तर आलं बरोबर एचा वर्ग दोन वजा एक म्हणजे काय एक, दोन वजा एक एक ए असं आपण कधी लिहत नाही तर आपण काय लिहितो ए, एक ए म्हणजे ए, मग ए वर्ग अधिक ए आणि दोन गुणिले वजा एक काय येणार वजा दोन, तर वजा दोन हे तुमचं आलं अंतिम उत्तर उकल अगदी सहज खूप कमी वेळात, बरोबर आहे। तर ए वर्ग अधिक ए वजा दोन हे आलेलं आहे आपलं अंतिम उत्तर। आपण प्रश्न क्रमांक दोन बघूया। प्रश्न क्रमांक दोन आहे एम वजा चार एम अधिक सहा एम वजा चार एम अधिक सहा। तीच पद्धत काय करायचं आहे, एज उकल लिहायचं आहे, एज लिहायचं आहे आणि सूत्र लिहायचं आहे। तर एक्स अधिक ए एक्स अधिक बी बरोबर एक्स वर्ग अधिक ए अधिक बी एक्स अधिक ए बी असं उत्तर येतं। मग आपण काय करणार तर ह्याच्यामध्ये फक्त ह्या किमती लिहिणार म्हणून एम वजा चार गुणिले एम अधिक सहा ह्याला जर आपल्याला सोडवायचं असेल तर x बरोबर एम ए बरोबर चार x बरोबर एम बी बरोबर सहा ह्या किमती इकडे आपल्याला लिहायच्या आहेत। तर x बरोबर एम तर x वर्ग बरोबर एम वर्ग अधिक ए बरोबर वजा चार आणि बी बरोबर सहा, ए बरोबर वजा चार आणि बी बरोबर अधिक सहा कंस पूर्ण, एक्स बरोबर एम म्हणजे कंसाच्या बाहेर येणार एम अधिक ए बरोबर वजा चार आणि बी बरोबर सहा, तर वजा चार गुणिले सहा। फक्त आणि फक्त किमती सबस्टिट्यूट करायच्या आहेत उदाहरणामध्ये आणि फक्त सोडवायचं आहे, अगदी सहज उत्तर येतं। तर एमचा वर्ग अधिक वजा चार अधिक सहा दोन, एम वजा चार अधिक सहा किती सहा वजा चार म्हणजे दोन मोठ्या संख्येचं चिन्ह दोन एम आणि सहा गुणिले वजा चार बरोबर वजा चोवीस, एक धन आणि एक ऋण संख्येचा गुणाकार ऋण येतो। तर आपल्याला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा मिळालं आहे अगदी सहज, फक्त किमती आपण सबस्टिट्यूट केलेल्या आहेत आणि त्याच्यावरून सहज उत्तर लिहायचं आहे। गोष्ट एकच लक्षात ठेवायची आहे की जेव्हा आपण किमती लिहितो तेव्हा चिन्हासह लिहायच्या, म्हणजे एक्स बरोबर ए ए बरोबर दोन एक्स बरोबर ए बी बरोबर वजा एक बी बरोबर एक लिहू नका, इकडे सुद्धा ए बरोबर वजा चार तर वजा चार चिन्ह लिहायला विसरू नका, तुमचं उदाहरण तुमचं गणित कधीही चुकणार नाही। आता मी लगेच तिसरं उदाहरण जे आहे ते अगदी सेम आहे म्हणून मी घेत नाही, त्याच्यात म्हणजे खूपच सोपं आहे म्हणून मी ते घेत नाही। तर आपण तिसरं आणि चौथं उदाहरण घेऊया, तिसरं नको चौथं घेऊया, थोडंसं तुम्हाला विचार करायला लावेल असं उदाहरण घेऊया। तिसरं उदाहरण तुम्ही अगदी सहज सोडवू शकता। चौथं आहे तेरा अधिक एक्स आणि तेरा वजा एक्स, तेरा अधिक एक्स आणि तेरा वजा एक्स हे आपल्याला सोडवायचं आहे। आता आपण त्याच पद्धतीने लिहिणार आहोत, जर एक्स अधिक ए
आणि एक्स अधिक बी बरोबर एक्सचा वर्ग अधिक ए अधिक बी एक्स अधिक ए बी असं जर असेल तर 13 अधिक एक्स आणि 13 वजा एक्स हे जर सोडवायचं असेल तर आपण काय करू, एक्स बरोबर 13, ए बरोबर एक्स, एक्स बरोबर 13 आणि बी बरोबर वजा एक्स, नीट लक्षात घ्या, अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्यामध्ये किमती लिहायच्या आहेत, गणित सोडवायचं आहे. काय करूया आपण, एक्स बरोबर 13 तर 13चा वर्ग अधिक ए बरोबर एक्स, बी बरोबर वजा एक्स, तर ए बरोबर एक्स वजा बी बरोबर वजा एक्स म्हणून एक्स वजा एक्स, एक्स बरोबर 13 म्हणून कंसाच्या बाहेर लिहिले आपण 13 अधिक ए बरोबर एक्स, बी बरोबर वजा एक्स, ए बी आहे गुणाकार करायचा आहे तर एक्स गुणिले वजा एक्स असं आपण लिहूया, ए गुणिले बी. फक्त सॉल्व करायचं आहे, 13चा वर्ग 169, एक्स वजा एक्स आला 0, एक्स वजा एक्स 0, 0 गुणिले 13 0, म्हणजे हे जे टर्म आहे हे पूर्ण आपल्याला लिहायचं नाही, कारण 0 गुणिले 13 बरोबर 0 आणि एक्स गुणिले वजा एक्स बरोबर वजा एक्सचा वर्ग, वजा एक्सचा वर्ग, एक्स गुणिले वजा एक्स बरोबर वजा एक्सचा वर्ग, तर 169 वजा एक्सचा वर्ग हे आलेलं आहे आपलं अंतिम उत्तर. आता तुमच्या लक्षात येईल की आपण फक्त ज्या किमती आहेत त्या व्यवस्थित लिहिल्या तर आपलं गणित कुठेही कधीही चुकणार नाही, ही काळजी घ्यायची आहे की किमती व्यवस्थित लिहायच्या आहेत. आता प्रश्न क्रमांक 5 तसा सोपा आहे, 3x + 4y आणि 3x + 5y असा प्रश्न आहे, खूप सोपा आहे. तर काय करायचं, एक्स बरोबर 3x आणि ए बरोबर 4y, एक्स बरोबर 3x आणि बी बरोबर 5y, फक्त किमती सबस्टिट्यूट करायची आहेत आणि उत्तर काढायचं आहे. तर थोडंसं वेगळ्या पद्धतीचं गणित आहे ते मी तुम्हाला दाखवतो. प्रश्न क्रमांक 7 दाखवतो तुम्हाला मी, प्रश्न क्रमांक 7 दाखवतो. प्रश्न क्रमांक 5 किंवा प्रश्न क्रमांक 3 हे खूप सोपे प्रश्न मी नाही घेतलेले आणि प्रश्न क्रमांक 7 थोडेसे कठीण वाटणारे प्रश्न आहेत ते दाखवतो. जे मी घेतलेले नाही ते तुम्ही स्वतः सोडवायचे आहेत, कमेंट करून मला उत्तर सांगायचे, काय केलं ते सोडवून दाखवलं तरी चालेल आणि काही समजत नसेल ते मला कमेंट करून विचारायचं आहे, मी नक्की तुम्हाला प्रतिसाद देईन, नक्की तुम्हाला उत्तर देईन. तर प्रश्न क्रमांक 7 बघूया आपण, एम अधिक 203 आणि एम वजा 703, एम अधिक 203 आणि एम वजा 703 अशा पद्धतीचं आपलं गणित आहे. आपण काय करणार, उकल कशी लिहितो, जर एक्स अधिक ए गुणिले एक्स अधिक बी आपण सोडवलं तर त्याचं उत्तर येतं एक्स वर्ग अधिक ए अधिक बी एक्स अधिक ए बी असं उत्तर येतं. म्हणून आपण काय करणार, ते ह्या किमती लिहिणार, म्हणून एम अधिक 203 आणि एम वजा 703 जर आपण सोडवलं तर एक्स बरोबर एम, ए बरोबर 203, एक्स बरोबर एम, बी बरोबर वजा 703 ह्या किमती आपण घेऊ शकतो. एक्स वर्ग म्हणजेच एक्स बरोबर एम, एम वर्ग अधिक ए अधिक बी गुणिले एक्स, ए बरोबर 203 वजा बी बरोबर 703 गुणिले कंसाच्या बाहेर एक्स, एक्स बरोबर एम अधिक ए बरोबर 203 गुणिले बी बरोबर वजा 703. तर 203 गुणिले वजा 703 अशा पद्धतीने लिहायचं आहे, फक्त किमती लिहायच्या आहेत आणि सोडवायचं आहे. तर एम वर्ग, आता इकडे छेद समान आहे आणि छेद समान असेल तर अंशांमध्ये बेरीज किंवा वजाबाकी होते, तर 2 - 7 होईल, 2 - 7 किती येईल, -5, म्हणून आपण लिहूया एम वर्ग वजा 5/3. आपण छेद तसाच लिहितो आणि अंशांमध्ये बेरीज किंवा वजाबाकी करतो जर छेद समान असेल तर, लक्षात ठेवायचं आहे.
एम आणि गुणाकार असेल तर आपण डायरेक्ट गुणाकार करतो अंशाबरोबर अंशाचा छेदाबरोबर छेदाचा, म्हणजे अंशासोबत अंशाचा गुणाकार छेदासोबत छेदाचा गुणाकार. दोन गुणिले वजा सात काय येणार, वजा चौदा, तीन गुणिले तीन नऊ. नीट समजून घ्यायचं आहे, दोन गुणिले वजा सात चौदा, तीन गुणिले तीन नऊ. एक धन आणि एक ऋण संख्येचा गुणाकार नेहमी ऋण येतो, म्हणून मध्ये काय आपण लिहिले, चिन्ह ऋण लिहिलेलं आहे. आणि इकडे मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं होतं, म्हणून आपण वजा सात मोठा होता म्हणून आपण पाचला वजा हे चिन्ह दिलेलं आहे. तर हे आलं अंतिम उत्तर, एम वर्ग वजा पाच छेद तीन एम वजा चौदा छेद नऊ, हे आलेलं विस्तार, अंतिम विस्तार. आता पुढचे जे आठ आणि नऊ प्रश्न आहेत ते अशाच पद्धतीने तुम्हाला सोडवायचे आहेत. लक्षात घ्यायचं आहे, सूत्र लिहायचं, त्या किमती सबस्टिट्यूट करायच्या आणि सॉल्व्ह करायचं. अगदी सहज तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, आवडला असेल तरच लाईक करा, कमेंट जरूर करा, आवडला नसेल तरी कमेंट करा, काही डाऊट असतील तरी कमेंट करा. आणि जास्त आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करा, तुमच्या मित्रांना सांगा. फक्त मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी आपण हे चॅनल सुरू केलं आहे, स्मार्ट एज्युकेशन मराठी. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पूर्ण सिलॅबसचे मी अपलोड करणार आहे, तुमचं पूर्ण पाठ्यपुस्तक सोडवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. घरी राहा, सुरक्षित राहा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.